हं. नमस्कार सगळ्यांना. आज अष्टमीच्या शुभेच्छा. आज खूप चांगला दिवस आहे आणि आजचं आपलं बी-एम-एम मेडिटेशन आणि सेल्फ केअर ग्रुपच्या सेशनचा विषय आहे द पॉझिटिव्ह लिंक बिटवीन स्पिरिच्युअलिटी अँड मेंटल हेल्थ. तर मी तुम्हाला जसं माहिती आहे, की माझं बॅकग्राऊंड आणि काम हे सायकॉलॉजीमध्ये आहे. तर मी नेहमी आपल्या ग्रुपशी निगडीत सायकॉलॉजीचे सब्जेक्ट्स निवडत असते. तर आज हा जो विषय मी निवडलाय, हा मला खूप उत्सुकता आहेच ह्याच्यात आणि याविषयी माहिती करून घ्यायचीच होती. म्हणून जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, की मी एक्सपर्ट नाहीये, पण मी प्रत्येक विषय निवडला, की त्याचा अभ्यास करते, माहिती काढते आणि मग तुमच्या समोर सादर करते. तर मी पण एक स्टुडंट आहे असं समजून तुम्ही हे आजचं सेशन बघा आणि मला तुमच्याकडूनही शिकायला मिळतच असतं. तर इट्स अ लाईफ लाँग लर्निंग प्रोसेस जसं आपण म्हणतो आणि मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये मी आज बोलणार आहे. कारण फक्त इंग्लिश किंवा फक्त मराठी असेल तर काही-काही जणांना प्रॉब्लेम होतो. आणि जशी माझी सगळी सेशन्स असतात तसं हेही थोडं इंटरॅक्टिव्ह असणार आहे. मी तुम्हाला अधून-मधून थोडे प्रश्न विचारीन तर होपफुली तुम्ही पण जॉइन व्हाल. तर आपण या विषयाला सुरुवात करू. तर या सगळ्यात आधी मी ह्याच प्रश्नाने सुरुवात करणार आहे, की जेव्हा जेव्हा आपण गुड हेल्थ किंवा चांगलं स्वास्थ्य म्हणतो, मग ते फिजिकल हेल्थ असो, मेंटल हेल्थ असो, तर काय डोळ्यासमोर येतं, की आपण काय करायला पाहिजे? आपण सगळे रोज ऐकत असतो, आपल्याला डॉक्टर्स सांगतात, आपल्या घरचे लोक सांगतात किंवा आपल्यालाही माहीत असतं. तर आय वुड लव्ह टू हिअर, की जर तुम्ही थोडं शेअर केलं, की गुड हेल्थ म्हटलं, की व्हॉट आर सम ऑफ द थिंग्स दॅट वी थिंक ऑफ टू मेंटेन गुड हेल्थ? कोणताही विचार मनात आला तर तो पॉझिटिव्ह आला पाहिजे. म्हणजे जेव्हा येतो तेव्हा आपलं हेल्थ पण चांगली असते आणि माइंड पण चांगलं असतं. बरोबर. म्हणजे विचार, आपले विचार हा, थॉट्स हां, थॉट्स. हां. पण गुड हेल्थ म्हणजे मी सगळं म्हणतीये फिजिकल, हं. मेंटल सगळं. या या या. हं. तर आपण जनरली काय करतो, की आपल्याला माहिती आहे, की चांगलं अन्न खाणं, न्यूट्रिशन व्हिच हं. नरिशेस आवर बॉडी सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं. एक्सरसाइज मग तो कुठल्याही प्रकारचा असो, व्यायाम हा आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी, स्वास्थ्यासाठी महत्वाचा आहे. हे म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. पण स्पिरिच्युअलिटी किंवा ज्याला आपण अध्यात्म म्हणतो, ह्याचं काय? आणि हा किंवा धर्म सुद्धा रिलिजन है ना? लहानपणापासून तेही एक आहे, की जे आपल्याला शिकवलं जातं, की इट इस अन इम्पोर्टंट पार्ट ऑफ डेव्हलपिंग आवर ओन सेल्फ. तर जनरली आपण असं बघतो, की लहान वयात किंवा तरुण वयात जास्त प्राधान्य हे शारीरिक अ, म्हणजे जसं एक्सरसाइज, न्यूट्रिशन आणि ह्या सगळ्या गोष्टींना दिलं जातं टू मेंटेन गुड हेल्थ. पण आपण स्पिरिच्युअलिटी हे जनरली मिडल एज किंवा त्याच्यानंतरच विचार करायला लागतो, की हां, आता एका विशिष्ट वयानंतर माणसं साधारण अध्यात्माचा विचार करायला लागतात. पण असं लक्षात आलंय, की दॅट इस नॉट ट्रू. पीपल ऑफ ऑल एजेस कॅन बेनिफिट अँड आर रेडी टू रिसीव्ह स्पिरिच्युअल बेनिफिट्स. तर आपण ते बघणार आहोत, की ॲक्चुअली फिजिकल आणि मेंटल हेल्थसाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस ज्या आहेत, त्याचं काय महत्त्व आहे आणि व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी? तर आपण सुरुवातीला स्पिरिच्युअलिटीचं डेफिनेशन, अध्यात्म म्हणजे काय याचं डेफिनेशन बघणार आहोत आणि नंतर हाऊ वी कॅन यूज इट फॉर आवर ओन बेटर हेल्थ ते पण बघणार आहोत. तर लेट्स स्टार्ट आणि दुसरं सांगायचं म्हणजे आध्यात्मिक जी बाजू असते आपली, त्याला आपण सगळ्यात कमी महत्त्व देतो व्हेन इट कम्स टू फिजिकल एंड मेंटल हेल्थ. हां, तर काहीही झालं, की आपण सगळ्यात आधी आपलं अन्न म्हणजे डायट, एक्सरसाइज किंवा डॉक्टरकडे जाऊन औषधं घेणं ह्याला प्राधान्य देतो. पण हॅव्हिंग अ स्पिरिच्युअल प्रॅक्टिस किंवा ऑलरेडी जर तुमची कुठली स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असेल, तर त्याचंही महत्त्व आहे तुमच्या फिजिकल एज वेल एज मेंटल हेल्थ मेंटेन करण्यासाठी. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याला कमी प्राधान्य देता कामा नये. तर जर आपण बघायला गेलो व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी? तर वेस्टर्न डेफिनिशन एक आहे जे
म्हणजे अगदी सोप्या शब्दात म्हणायचं तर स्पिरिच्युअलिटी आणि रिलिजन याच्यात फरक करतं, की व्हॉट इज रिलिजन, व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी. तर स्पिरिच्युअलिटी इज समथिंग मोर दॅन रिलिजन बेसिकली. आणि हाऊ इज इट डिफरंट ते आपण बघणार आहोत, की when we are talking about spirituality in the Western sense, we are talking about things like human existence, which exists beyond uh, uh, just our worldly self. म्हणजे uh, मी हे मराठीत सांगणार आहे नंतर, त्यामुळे मी आता हे वाचत नाही. तुम्हाला दिसतायत स्लाइड्स. पण स्पिरिच्युअलिटी म्हणजे पीपल्स बिलीव्स अबाउट लाईफ, पीपल्स बिलीव्स अबाउट डेथ, पीपल्स बिलीव्स अबाउट व्हॉट हॅपन्स आफ्टर डेथ. आणि ह्या ज्या बिलीफ्स आहेत, ह्या प्रत्येक माणसाच्या वेगळ्या असू शकतात आणि त्या वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतात. मग तुम्ही लहानपणी काय गोष्टी ऐकल्यात किंवा तुमचा धर्म काय सांगतो किंवा तुम्ही काय वाचलंय किंवा तुम्ही आजूबाजूला काय बघितलंय, यावर खूप ते अवलंबून असतं. त्यामुळे हे प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. इट्स टोटली बेस्ड ऑन बिलीफ्स. पण आता हे ढोबळ मनाने मी सांगते, आपण ह्याच्या डिटेलमध्ये जाणार आहोत. पण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे, की आध्यात्मिक आपलं जे म्हणजे स्पिरिच्युअलिटी जी आपली आहे, इट कॅन बी एक्सप्रेस्ड इन व्हेरियस वेज. म्हणजे अशी एकच पद्धत नाहीये, की तुम्ही ध्यानच करायला पाहिजे, मेडिटेशनच करायला पाहिजे म्हणजे तुम्ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करताय किंवा तुम्ही विशिष्ट गोष्टीच करायला पाहिजे. तर यू कॅन फाइंड युअर स्पिरिच्युअलिटी इन डिफरंट वेज आणि प्रत्येक माणूस आपली स्पिरिच्युअलिटी शोधू शकतो. मग ते देवळात जाऊन असो, रिलेटेड टू युअर रिलिजन किंवा लोकांबरोबर काम करून, लोकांना मदत करून त्यातून मिळणारा जो आनंद आहे, तो असू शकतो किंवा नेचर कॅन बी अ व्हेरी बिग सोर्स ऑफ गिव्हिंग यू स्पिरिच्युअल पीस ऑफ माइंड. तर असे बरेच प्रकार आहेत, ज्यांनी यू कॅन फाइंड युअर ओन स्पिरिच्युअलिटी. तर हे वेस्टर्न सायन्स म्हणतं. आणि अ, आपल्या ह्याच्यात आता कालच मी एक खूप छान लेक्चर ऐकलं. त्यात त्या सांगत होत्या, त्या दासबोधाच्या एक्सपर्ट आहेत बाई आणि त्याच्यावर त्या प्रवचन करतात. तर त्या सांगत होत्या, की अध्यात्म आणि परमात्मा ह्याच्यातला फरक काय? आणि आपण ते बघणार आहोत, की व्हॉट इस द डिफरन्स बिटवीन स्पिरिच्युअलिटी एंड रिलिजन. पण अध्यात्म त्यांनी सांगितलं आपल्या ह्याच्याप्रमाणे तो जो शब्द अध्यात्म बेसिकली तो म्हणतो, की तुमच्या शरीरात असलेला तुमचा आत्मा. हा त्या शब्दाचा अर्थ आहे. आणि जेव्हा तुम्ही अध्यात्माचा अभ्यास करता किंवा अध्यात्म शोधता असं म्हणता, तेव्हा तुम्ही स्वतःला शोधता. यू आर ट्रायिंग टू फाइंड युअर ओन सेल्फ, युअर ओन आत्मा. आणि परमात्मा म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, की आपण नेहमी परमात्मा म्हणजे द हायर पॉवर आहे ना, मग देव असो किंवा जे काही आपली बिलीफ असेल, त्याला उद्देशून म्हणतो. तर अध्यात्म म्हणजे स्वतःविषयी, स्वतःच्या आत्म्याविषयी आणि आपण कोण आहोत ह्याचा शोध घेण्याची जी जर्नी आहे त्याला अध्यात्म म्हणायचं. तर हे खूप सोपं आणि छान डेफिनेशन मला वाटलं. आणि मग ते करत असताना हे सगळे प्रश्न आपल्याला पडतातच ना, की आपण जन्म घेतो म्हणजे काय करतो? आपण पण मरतो म्हणजे काय होतं? नेमकं तुम्ही जी डेफिनेशन सांगितली तेव्हाच म्यूट झालं होतं. ती परत रिपीट करता का? ओह! ऐकू येत नाहीये का? मध्ये हो, मध्ये पूर्ण गॅप झाली होती. नाही आम्हाला येतंय ऐकू सायली. म्हणजे ओके. मला तरी आलं पूर्ण ऐकू. ओके, ओके. हां, तुम्ही तुमचं याचं बघा आवाजाचं कदाचित. तर त्यांनी ते जे डेफिनेशन सांगितलं मराठीत, ते मला खूप असं वाटलं, की हां, हे समजतंय, की आत्मा हा आपण नेहमी आपल्या शरीराच्या आतमध्ये असं म्हणतो आणि ज्यांना अ, द्वैत आणि अद्वैत हा कॉन्सेप्ट माहिती आहे, त्यांना हेही माहिती आहे, की 2 वेगवेगळ्या प्रकारे याचा विचार करू शकतो. एक म्हणजे आपण वेगळे आणि देव वेगळा, म्हणजे आपला आत्मा वेगळा आणि बाहेरची शक्ती वेगळी. हा ड्युॲलिटीचा कॉन्सेप्ट झाला. पण अद्वैत म्हणजे काय, की आपण आणि तो बाहेरचा हे एकच आहोत. देअर इस वन एसेन्स दॅट गोज अराउंड, ओन्ली बॉडी चेंजेस, राइट? आपण जे गीतेत पण शिकतो. तर असं वेगवेगळ्या प्रकारे त्याचा विचार करू शकतो. तर दॅट इज व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट व्हेन वी टॉक अबाउट स्पिरिच्युअलिटी बेसिकली. आणि व्हॉट वर्क्स फॉर वन पर्सन मे नॉट वर्क फॉर द अदर पर्सन. हां, म्हणजे मला जे वाटतं, की आत्म्याविषयीचा माझा कॉन्सेप्ट किंवा जी जगण्याविषयी किंवा मरण्याविषयी किंवा मेल्यावर आपलं काय हा जो सगळा कॉन्सेप्ट आहे, हा मला जो वाटतो, तो अंजलीला जो वाटतो तो वेगळा असणार.
आशाताईंना वाटतो तो वेगळा असणार. प्रत्येकाचं त्यांच्या त्यांच्यानुसार तो वेगळा असतो. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मग आपण मी हे जस्ट मला चित्र खूप आवडलं म्हणून मी इथे इन्क्लूड केलं, की व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी? तर बेसिकली फाइंडिंग मीनिंग अँड पर्पज इन द थिंग्स वी व्हॅल्यू. आहे की नाही? आत्ताच आपण म्हणलं, की आपला आत्मा, आपलं शरीर काय आहे हे जाणून घेण्याचा अभ्यास म्हणजे अध्यात्म जर असेल, तर अ, अ, अंजली प्लीज सगळ्यांना म्यूट करतेस का? कोणीतरी अनम्युटेड आहे. तर आपण ते कशाप्रकारे करू शकतो? आपण कसं काय जाणून घेऊ शकतो? तर फाइंडिंग मीनिंग इन द थिंग्स वी डू. आणि मग त्या रोजच्या अगदी गोष्टी असू शकतात. तुम्ही स्वयंपाक करता किंवा झाडाला पाणी घालता किंवा जे काय करता, त्याच्यामध्ये यू कॅन फाइंड दॅट. इनर फ्रीडम, वेल अँड पीस ऑफ माइंड. म्हणजे बेसिकली इट गोज टू द सेम थिंग. मग त्यासाठी तुम्हाला बसून मेडिटेशनच करायला पाहिजे अर्धा तास रोज असं नाही. तर तुम्ही जे काय काम करताय त्याच्यात तुम्ही ते शोधू शकता का? बीइंग इन द प्रेझेंट मोमेंट. आपण एक अख्खं सेशन माइंडफुलनेसवर केलं. ज्याच्यात हाच आपला गोल होता, की हाऊ कॅन वी लर्न टू बी इन द प्रेझेंट मोमेंट. मग ते चहा पीत असू किंवा काहीही करत असो, की कॅन वी फाइंड ourselves being in the present moment. आणि this extends to our relationships. This extends to how we connect with our surroundings. है ना? तर your relationship with self, पहिली गोष्ट जी आता आपण बोलतोय, की तुमची स्वतःशी असलेली रिलेशनशिप, तुमचं स्वतःशी असलेलं नातं, की तुम्ही एकटे बसून शांतपणे पुस्तक वाचणं किंवा गाणं ऐकणं किंवा जस्ट शांत बसून विचार करू शकता का? का तुम्हाला सतत असं कुणाशी तरी गप्पा मारतोय किंवा काहीतरी बघतोय किंवा काहीतरी करतोय असं हवं असतं. So all these things, all these experiences of living are what determine how spiritual you are किंवा how much benefit you are getting through your spirituality. आणि अगेन मी जसं म्हणलं अजून आपण याच्या खोलात जाणार आहोत, पण हे जस्ट इंट्रोडक्शन आहे, की आपण हे स्पिरिच्युअलिटी म्हणतो, पण ह्याचा अर्थ काय आहे बेसिकली. तर ही स्लाइड एक जी मी बनवली, मला वाटतं ही एकच स्लाइड आपण अख्ख्या सेशन भर वापरू शकतो, इतकं ह्याच्यामध्ये आहे. तर मी उजव्या बाजूनी सुरू करणार आहे. तर खूपदा म्हणजे जर ह्याचा फार विचार केला नसेल, तर असं वाटतं की धर्म आणि अध्यात्म हे सेमच आहे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे, तू लहान मुलांनी किंवा तरुण लोकांनी ह्याकडे वळू नये. हं. त्यांनी त्यांचं कर्म करत राहावं, अभ्यास करत राहावा, जे काही काम करतात ते करत राहावं. ह्याच्याकडे वळू नाही. पण जसं मी तुम्हाला आधी म्हटलं, की ह्याला वयाचं बंधन नाही. खूप लहान मुलांमध्येही आपल्याला एक अध्यात्माकडे असलेला कल दिसून येतो आणि खूप वृद्ध माणसांमध्येही तो नसतो असंही आपण बघतो. त्यामुळे वयाचं बंधन नाहीये ह्याला. प्रत्येकाचं हे वेगळं असतं. तर त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे, की रिलिजन, ऑर्गनाइज्ड रिलिजन ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये काय फरक आहे? तर रिलिजन जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा आपल्याला माहिती आहे, की आपण म्हणजे धर्म, मग तो हिंदू धर्म, ख्रिश्चॅनिटी, इस्लाम किंवा जुडाइझम, जो कुठला ऑर्गनाइज्ड धर्म आपण म्हणतो. व्हॉट इज धर्म? तर कम्युनिटी ओरिएंटेड प्रॅक्टिसेस असतात धर्मामध्ये आणि त्याच्यामध्ये नॉलेजवर एम्फसिस असतो. आता आपल्याकडे म्हणाल तर आपण हिंदू धर्मामध्ये शास्त्र, पुराणं, त्याच्यानंतर वेद, उपनिषद असे म्हणजे आपलं जे शास्त्र सांगतं, त्यानुसार आपण वागावं आणि त्यानुसार विचार करावा, हे आपला धर्म सांगतो. तर इट्स अ व्हेरी ऑर्गनाइज्ड रिलिजन आणि पूर्वापार असं होत आलंय आणि देअर इज अ सायन्स टू इट, देअर इज नॉलेज अँड देअर आर डिफरंट वेज ऑफ अंडरस्टँडिंग द हायर बीइंग, व्हिच इज द गॉड. आणि जनरली त्यामुळे एक असा ओबिडियन्सचं व्हॅल्यू असते, की हां, त्याच्यात असं सांगितलंय त्यामुळे आपण असं करणार आहोत. त्याच्यानंतर फ्युचर ओरिएंटेड असतं. म्हणजे तू चांगलं वाग, चांगलं कर्म कर, म्हणजे तुला चांगली फळं मिळतील किंवा ह्या जन्मी तू असं-असं वागलास तर तुला स्वर्ग प्राप्त होईल, है ना? आणि प्रत्येक रिलिजनमध्ये हे कॉन्सेप्ट्स आहेत, वेगवेगळ्या शब्दात मांडलेले, वेगवेगळ्या गोष्टीतून मांडलेले. पण ह्या व्हॅल्यूज आहेत आणि हे काय आहे हेही आपल्याला माहिती आहे, की पूर्वापार लोकांनी जसा-जसा समाज निर्माण झाला आणि मोठा होत गेला, तसं-तसं हे ऑर्गनायझिंग सिस्टम तयार झाली आणि बिलीफ बेस्ड आहे हे टोटली. म्हणजे जर मी ह्या धर्मात माझा विश्वास आहे, तर मी ते फॉलो करते.
है ना. जर माझा या दुसऱ्या धर्मावर विश्वास बसला, आता इथे अमेरिकेत तर आपण खूपदा बघतो की लोक धर्म बदलतात, की ख्रिश्चन असतात आणि मग बदलून म्हणतात नाही आता आम्ही बुद्धिझम फॉलो करतो. का? तर ते दे आर चेंजिंग देअर बिलीफ सिस्टम. तर इट इज टोटली बिलीफ बेस्ड. जर तुमचा त्या धर्मावर विश्वास असेल तर तुम्ही ते फॉलो करायचा प्रयत्न कराल. त्याच्यानंतर ड्युअलिटी असते धर्मामध्ये खूप. आता आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे. ड्युअलिटी काय आपण मगाशी म्हणालो, की आपण आपलं शरीर आणि आपला आत्मा वेगळा आणि देव तिकडे वर आहे तो वेगळा आणि त्या देवाला प्रसन्न करायला आपण हे करायला पाहिजे. मग ते प्रेयर असो, पूजा, अर्चा, रिच्युअल्स काय जे वेगवेगळ्या धर्मांमध्ये सांगितलंय ते असो. तर ही ड्युअलिटी एम्फसाइज करतं ते आणि त्याचंही कारण आहे. म्हणजे ह्याचा जर डीप अभ्यास केला तर लक्षात येतं, की पूर्वापार आधी सुरुवातीला ते नॉन ड्युअलिटी होती आणि नंतर मग कसं ऋषीमुनी आणि मग ते खूप गोष्टी आहेत त्याच्या, की ड्युअलिटी ही एम्फसाइज केली गेली म्हणजे माणसाला, सामान्य माणसाला कळेल, की कसं जगावं आणि कसं हे कारण रिलिजन ब्रिंग्स होप विथ इट. रिलिजन ब्रिंग्स देर आर लॉट ऑफ डिफरंट ॲडव्हांटेजेस टू फॉलोइंग रिलिजन आणि म्हणून ते ड्युअलिटी ओरिएंटेड आहेत. सगळे धर्म जवळपास ड्युअलिटी ओरिएंटेड आहेत. मग ते हे पण एम्फसाइज करतं, की हे बरोबर, हे चूक, दिस इज गुड, दिस इज बॅड, दिस इज राईट, दिस इज रॉंग, आहे की नाही? आणि सो इट्स अ व्हेरी फॉर्मल काइंड ऑफ ऑर्गनाइज्ड रिलिजन. कारण असं असतं ना, की फॉर एक्झाम्पल तुम्ही दर आपल्याकडे पण असतं ना, धर्मात सांगितल्याप्रमाणे, की प्रत्येक याचं काय-काय, प्रत्येक दिवशी काय करा, कसं करा, कुणी करा, वगैरे, वगैरे. तर इट्स व्हेरी फॉर्मल आणि त्याच्यात वेगवेगळे आता इथे तुम्ही वाचू शकता आणि हाय अकाउंटेबिलिटी म्हणजे तू जर असं वागला नाहीस, तर असं होईल. हे शिकवलं जातं लहानपणापासून. इट्स अ व्हेरी हे की तुम्हाला असंच वागलं पाहिजे म्हणजे यू आर अ गुड फॉलोवर ऑफ दिस पर्टिक्युलर रिलिजन. तर हे दिस इज अबाउट रिलिजन. व्हॉट इज रिलिजन? ओके. आता व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी? मग अध्यात्म काय? कारण मी म्हणलं ना बरेच लोक त्याच्यात गफलत करतात. तर आपल्याला जर समजून घ्यायचं असेल, स्पिरिच्युअलिटी इज समथिंग व्हेरी पर्सनल. रिलिजन आपण म्हणलो कम्युनिटी ओरिएंटेड आहे ना, की आमच्या धर्मामध्ये असं सांगितलंय म्हणून आम्ही असं करतो. तुमच्या धर्मामध्ये तसं सांगितलंय म्हणून तुम्ही तसं करता. आणि होल ग्रुप ऑफ पीपल आर बिलीव्हिंग इन दॅट, राइट? व्हेअर स्पिरिच्युअलिटी इज व्हेरी पर्सनल. जरी मी आणि अंजली सेम धर्माच्या असलो, तरी when it comes to our आध्यात्मिक practice, we might be doing different things. It's a very personal thing for us. त्याच्यानंतर इट एम्फसाइजेस विजडम ओव्हर नॉलेज. म्हणजे तुम्ही नॉलेज घ्या, तुम्ही या धर्माच्या गोष्टी शिका, वेगवेगळे हे फॉलो करा, ग्रंथ वाचा, पण त्याच्यातून जे तुम्हाला मिळतं विजडम, दॅट इज व्हॉट यू यूज इन स्पिरिच्युअलिटी. तर त्यामुळे मोर एम्फसिस इज ऑन विजडम पार्ट ऑफ इट. गोल इज लव्ह अँड फ्रीडम. तर मी जसं तुम्हाला म्हणलं काल जे मी वाचलं ऐकलं ते लेक्चर त्याच्यात मी सांगितलं की आपल्या अध्यात्माचा जो गोल आहे ना तो एक आहे, आनंद. आनंद मिळवणे हा एकच गोल आहे. आणि बाकी सगळे बघा, बाकी सगळे जे इमोशन्स आहेत त्याला विरुद्धार्थी शब्द आहेत. म्हणजे सुख, दुःख, त्याच्यानंतर प्रेम, तिटकारा किंवा असं म्हणजे यू कॅन गो ऑन अँड ऑन. पण आनंद हा असा एक शब्द आहे त्यांनी सांगितलं, की ज्याला विरुद्धार्थी शब्द नाहीये. कारण दॅट इज द अल्टिमेट गोल दॅट वी ऑल आर फॉलोइंग. ज्याला आपण हॅपीनेस म्हणू इंग्लिशमध्ये, की कुणी म्हणलं, की काय असं आहे, की जे तू शोधतोय? तर एव्हरीबडी इज हॅपीनेस, राइट? तर आनंद त्यांनी सांगितलं, की हा एकच गोल आहे अध्यात्माचा. त्यामुळे इट इज सो पर्सनल बिकॉज एव्हरीबडी विल फाइंड देअर आनंद इन देअर ओन वे, राइट? तर आनंद हा त्याचा बेसिस आहे. नॉट जसं आपण रिलिजनमध्ये म्हणलं, की सॅल्वेशन, ओबिडियन्स, की मी जर असं वागलो तर मला स्वर्ग मिळेल किंवा वगैरे, वगैरे. दॅट इज नॉट द गोल इन अध्यात्म, की आत्ता या क्षणी आणि दर क्षणी मी आनंदी असेल. दॅट इज द गोल ऑफ अध्यात्म. इट इज फीलिंग बेस्ड. नॅचरली जर आपण म्हणतोय, की वी आर ऑल परस्युइंग द फीलिंग ऑफ हॅपीनेस, जर आपण सगळे आनंद शोधतोय, तर इट इज टोटली फीलिंग बेस्ड कंपेअर्ड टू रिलिजन विच इज थॉट बेस्ड. है ना? आपण रिलिजन म्हटलं, की बिलीफ्सवर अवलंबून आहे, थॉट प्रोसेसवर अवलंबून आहे. आणि बिकॉज अध्यात्म इज टोटली फीलिंग बेस्ड, इट फोकसेस ऑन एक्सपिरियन्सिंग
your internal self. कारण that's where you're going to find that happiness, right? So focus is internal rather than external. It is totally present oriented. Again, coming back to being in the moment. स्वर्ग आपण आपल्यात शोधतोय, whereas religion मध्ये we always say स्वर्ग तिथे कुठेतरी बाहेर आहे, जो आपल्याला मरणानंतर मिळणार आहे. That's what religion says. But Adhyatma says Adhyatma says heaven is within you now. You can find it if you practice spirituality. Spirituality talks about oneness. We all are one. तर इथे अद्वैत आलं. Spirituality is when you are practicing Advaita or you are thinking of Advaita. की आपण आणि तो परमात्मा एकच आहोत. सगळ्यांमध्ये तोच आत्मा आहे आणि आपली शरीर जी बाउंड्रीज क्रिएट करतात ते अगदी टेम्पररी आहे. आणि आपलं शरीर गेलं की जसं भगवद्गीतेत सांगितलंय की हे शरीर आपण कपडे बदलतो तसं हे शरीर बदलून दुसऱ्या शरीरात जातो वगैरे. तर दॅट इज अध्यात्म, नॉन डुॲलिटी. आपण आणि देव वेगळे नाहीत, आपण एक आहोत. सगळ्यांमध्ये एकच आत्मा आहे. दॅट इज अध्यात्म. त्याच्यानंतर लो अकाउंटेबिलिटी. जसं रिलिजन मध्ये आपण म्हणलं हाय अकाउंटेबिलिटी की तू असं वागला नाहीस तर असं होईल. वेरएज याच्यामध्ये लो अकाउंटेबिलिटी. तुला ज्याच्यात आनंद मिळणार आहे तसं तू वाग किंवा तसं तू करशील. दॅट्स इट. तेवढीच एक्सपेक्टेशन आणि तेवढीच अकाउंटेबिलिटी आहे. आणि फायनली religion is very belief based, whereas spirituality is very experiential. It depends on experiencing it. तुम्ही असं कुणाला सांगू शकत नाही की तू हे कर म्हणजे तुला आध्यात्मिक आनंद मिळेल. नाही, ते तुम्हालाच शोधावं लागतं आणि तुम्हालाच करावं लागतं. तर हे ह्या दोन्हीतले डिफरन्स आहेत. आणि म्हणजे ऑफकोर्स हे खूप आहे याच्यामध्ये आणि खूप बोलण्यासारखं आहे आणि खूप समजण्यासारखं आहे. पण मी हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलाय. अंजली, तुला काही बोलायचं आहे का? नाही, तू यू आर कव्हरिंग ऑल द ऍस्पेक्ट्स. म्हणजे खूप Okay. छान चाललंय हे. कंटिन्यू. त्याच्यानंतर इकडे डावीकडे रिलिजन इज इन्स्टिट्यूशनलाइज्ड स्पिरिच्युअलिटी असं एक मला डेफिनेशन मिळालं. पण हे आपण फरक पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की ऍक्च्युली रिलिजन मध्ये यू कॅन फाइंड स्पिरिच्युअलिटी, बट अगेन इट डिपेंड्स ऑन इफ यू कॅन फाइंड युअर ओन सेन्स ऑफ हॅपीनेस. आणि ते प्रत्येकाला शोधावं लागतं. देन वन कॅन बी स्पिरिच्युअल विदाउट बिंग रिलिजियस. हे फार महत्वाचं आहे की तुम्ही कुठलाही धर्म फॉलो करायची गरज नाहीये. तुम्ही धार्मिक असण्याची गरज नाहीये टू बी आध्यात्मिक. तर हे फार महत्वाचं आहे, स्पेशली आजच्या काळात जेव्हा आपण बघतो सगळीकडे जगभर धर्माच्या नावावर किती गोष्टी चाललेल्या आहेत, किती एकमेकांमध्ये दुजाभाव आलेला आहे. आता हे इस्रायल मधलं वॉर चालू आहे सध्या. त्याच्यानंतर आपण नेहमी भारतात किंवा इतर सगळीकडे वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना भांडताना आणि हे करताना बघतो. त्यामुळे काही जण धर्मापासून दूर जायला लागले आहेत, एस्पेशली तरुण पिढी. आणि जर ते म्हणाले की नो वी आर नॉट रिलिजियस, तर दॅट्स फाईन ऍज लॉंग ऍज दे आर स्पिरिच्युअल. कारण स्पिरिच्युअलिटी प्रत्येकाला लागते. प्रत्येक ह्युमन बिईंग बेनिफिट्स फ्रॉम स्पिरिच्युअलिटी. आणि नेहमीच रिलिजन ऍज वेल एज स्पिरिच्युअलिटी हॅव बीन इंट्रिन्सिक पार्ट ऑफ ह्युमन एक्झिस्टन्स. तर हे दिस इज समथिंग टू थिंक अबाउट. तर आता आपण म्हणलं की सगळ्या वयोगटातल्या लोकांना दे कॅन प्रॅक्टिस स्पिरिच्युअलिटी. आणि रिसर्च म्हणजे मॉडर्न वेस्टर्न रिसर्चनी पण हे दाखवून दिलंय की हाऊ पार्टिसिपेटिंग इन डिफरंट रिलिजियस अँड स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज leads to prevention as well as management of mental illnesses आणि in all age groups. पण आपण आता एक we will see a small 2-minute video which talks about how it has helped young people in battling depression and anxiety. So let's quickly look at it. Reimagined, reshaped, and remarkable. Introducing the
spiritual and religious beliefs are a part of finding meaning and purpose in life. For some young people, that means being a part of a faith community. Other young people might hold these beliefs without being part of any community. At a time when religious beliefs are waning in many countries, we asked whether they may have benefits for anxiety and depression in young people. To get the answer, we looked at scientific studies, spoke to young consultants and religious leaders from India. Most scientific studies were about depression and conducted in wealthier countries. We found religious and spiritual practices and importance may protect young people against depression. Although examined less, spiritual well-being looks promising. Girls use religious coping more than boys, with a clearer effect. Not all studies found religion to be helpful. In some studies, increased religious attendance was related to greater anxiety in early adolescence. Programs that used religion and spirituality to prevent or treat depression and anxiety in young people were helpful. One kind provided opportunities to practice prayer and meditation. Others added spiritual exercises to talking therapies. Young people said they were less anxious and depressed when they felt watched over during difficult times. It looks like religious and spiritual beliefs can be a source of strength for young people when under stress and can connect them with those who share their beliefs. However, praying, if family members and religious leaders insist on it, even when it is not helping, is not the best way to use religious or spiritual practices. We need more high-quality studies, particularly in younger adolescents and in poorer countries, to answer many unanswered questions. For now, this was a small step towards bringing to light the role of these beliefs in preventing and treating depression and anxiety in young people. तर याच्यात क्लिअर कट त्यांनी सांगितलंय आणि अशा प्रकारच्या स्टडीज केल्या जातात इथे सगळ्या वयोगटांमध्ये. आणि खरं म्हणजे हे खूप म्हणजे साहजिक वाटतं आपल्याला, की ऑफ कोर्स या सगळ्याचा फायदा होतच असणार. पण जेव्हा काय म्हणूयात आपण त्याला, एज्युकेशनल कम्युनिटी किंवा रिसर्च कम्युनिटी जोपर्यंत म्हणत नाही, की हां, ह्याच्यात तथ्य आहे बरं का, तोपर्यंत सगळं जग ऐकत नाही. त्यामुळे हे असं म्हणणं आवश्यक होऊन जातं. अ, मला ना अर्धीच स्लाईड दिसते. एनिवे तुम्हाला पूर्ण स्लाईड दिसतेय ना? हो, हो, दिसते. खालचा ग्राफ पण दिसतोय. तर तर आता आपण मानसिक आरोग्यावर जर फोकस केला, तर जनरली आपल्याला माहिती आहे, की जर मानसिक रोग कुठलाही असेल, म्हणजे मी फक्त रेग्युलर स्ट्रेस आणि अँक्झायटीचं म्हणत नाहीये, पण बऱ्याच लोकांना बरेच मानसिक आजार असतात. अगदी डिप्रेशन, स्किझोफ्रेनिया वगैरे बरेच. तर जनरली पहिलं हे असतं की आधीच घरगुती काहीतरी उपाय करणे. अ, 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 आणि जितकं लांबवता येईल तितकं लांबवणे. दुसरं म्हणजे डॉक्टरकडे जाणे. मग तिसरं म्हणजे गोळी घेऊन एका गोळीत मी बरा होईल का हे बघणे. हां, हे आपण सगळ्याच आजारावर आपलं असतं, की हां, पटकन गोळ्या घेऊन मग बरं वाटलं. मग 4 दिवस गोळ्या घेतल्या, बरं वाटलं, थांबवले असं. किंवा मग थेरपी आणि असे बरेच उपचार आहेत. तर जनरली ह्या सगळ्यामध्ये आणि ऑफ कोर्स हे सगळं महत्वाचं आहे. औषध घेणं महत्वाचं आहे, थेरपी करणं महत्वाचं आहे, सगळं. पण ह्या सगळ्यामध्ये आपण ऑलरेडी जर काही स्पिरिच्युअल किंवा रिलिजियस प्रॅक्टिसेस असतील आणि त्याचा काय उपयोग आपल्याला करून घेता येईल, आपलं मानसिक आरोग्य राखण्यासाठी ह्याचा विचार कमी केला जातो. तर त्याविषयी असं म्हटलं जातं, की मेंटल हेल्थ हॅज 2 डायमेन्शन्स. एक म्हणजे ॲब्सन्स ऑफ मेंटल इलनेस आणि वी कांट स्टॉप एट दॅट, वी कांट स्टॉप ॲट दॅट, की हां, काही आता त्रास होत नाहीये म्हणजे ओके, नाही. द सेकंड पार्ट ऑफ गुड मेंटल हेल्थ इज प्रेझेन्स ऑफ अ वेल ॲडजस्टेड पर्सनॅलिटी दॅट कॉन्ट्रिब्यूट्स इफेक्टिव्हली टू द लाईफ ऑफ द कम्युनिटी. म्हणजे तुम्ही नुसतं आजाराविना असणं महत्वाचं नाहीये. तुम्ही एक वेल ॲडजस्टेड पर्सन असणं महत्वाचं आहे.
मग जसं आपण मगाशी म्हटलं, की स्वतःसाठी गोष्टी करणं, आपल्या कुटुंबासाठी करणं, समाजासाठी करणं, ह्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल, तर इट मीन्स यू आर लिव्हिंग युअर लाईफ टू द फुल. आणि ही लिस्ट मी मुद्दाम इन्क्लूड केली, कारण ह्याच्यात सगळंच कव्हर होतं बेसिकली, की आपलं मानसिक आरोग्य सुदृढ आहे, हे कशावरनं ठरवायचं? आणि याचे निकष आहेत आणि हे थोड्याफार प्रमाणात आपल्या प्रत्येकामध्ये वर-खाली असतं. असं नाही की हे सगळंच चांगलं असेल. हं. तर एबिलिटी टू टेक रिस्पॉन्सिबिलिटी फॉर वन्स ओन ॲक्शन्स. आपण जे रोज करतो, ते आपण किती एक्सक्यूजेस सांगतो किंवा दुसऱ्यांना ब्लेम करतो, का आपण स्वतः आपल्या ॲक्शन्सची रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. फ्लेक्सिबिलिटी खूप महत्वाचा गुण आहे. अगदी छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत आपण किती फ्लेक्सिबल आहोत. फ्रस्ट्रेशन टॉलरन्स आपला काय आहे? आता हे शब्द मी एक्सप्लेन करायची गरज नाहीये. सगळ्यांना माहिती आहे आपण काय म्हणतोय, की छोट्या-छोट्या गोष्टीवरनं आपण चिड करत बसतो, का त्यातून मार्ग कसा काढता येईल किंवा ह्याचे दुसरे पैलू काही आहेत का? ह्याच्यात काय पॉझिटिव्ह आहे का? हे बघतो. एक्सेप्टन्स ऑफ अनसर्टिनिटी. की हे सगळं काहीच गोष्ट सर्टन नसते. सगळ्या गोष्टींमध्ये अनसर्टनिटीचा एक भाग असतो. तो आपण एक्सेप्ट करू शकतोय का? त्याच्यानंतर इंटरेस्ट इन डूइंग ॲक्टिव्हिटीज. मग जसं मी मगाशी म्हटलं, की स्वतःसाठी असो, घरासाठी असो, सोसायटीसाठी असो, हाऊ मच इंटरेस्टेड आर यू? का नाही आपण बरं आपलं खोलीत बसलेलं बरं, दुसरं काही नको करायला, काय करायचंय, आपलं उठायचं, आपलं करायचं, परत झोपायचं, असंच करतोय का आर वी शोइंग एनी इंटरेस्ट इन आउटसाइड वर्ल्ड? करेज टू टेक रिस्क्स. ही लिस्ट तुम्ही वाचू शकता. आय डोंट हॅव टू गो थ्रू ईच, पण हे फार महत्वाचं आहे. एबिलिटी टू एक्सेप्ट थिंग्स विच वी कॅनॉट चेंज. असे बरेच गोष्टी असतात, की ज्या आपल्या हाताच्या बाहेर असतात, आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात. आणि त्यांनी आपण डिस्टर्ब होतोय का ते आपण मानतोय, की ठीक आहे बाबा ह्याच्या पर्यंत आपल्या हातात होतं. आता हे आपल्या हाताच्या बाहेर गेलं. आपण ह्याच्यात काही करू शकत नाही. त्यामुळे आता आपण ह्याच्याशी कसं डील करायचं हे आपण स्वतःशी बोलू शकतो का? एक्सेप्टन्स ऑफ हँडिकॅप्स म्हणजे एक्सेप्टन्स ऑफ शॉर्टकमिंग्स. स्वतःचे काहीतरी शॉर्टकमिंग्स असतात प्रत्येकाचे आणि ते आपण एक्सेप्ट करू शकतो का? कारण आपण एक्सेप्ट केले तरच त्याच्याशी आपण डील करू शकतो. त्याच्यानंतर हार्मोनियस रिलेशनशिप टू सेल्फ अँड अदर्स. ह्याविषयी पण आपण बोललो, की स्वतःशी तुमची काय रिलेशनशिप आहे? स्वतःशी काय नातं आहे? बरेच असे लोक आहेत, की जे स्वतःला खूप कोसत असतात किंवा स्वतःशी नाखुश असतात किंवा आपण काही केलं, की मी हे असंच मनातल्या मनात हे चालू असतं. तसं आहे का आपण खुश असतो? का आपण स्वतःला माफ करू शकतो? का आपण ह्या सगळ्या गोष्टींविषयी ते आहे. सेम थिंग अप्लाइज टू अदर्स. जसं आपण स्वतःशी बोलतोय, तसं आपण आपल्या मुलांशी, नवऱ्याशी किंवा बहीण-भावाशी किंवा जे कोण असतील त्यांच्याशी, मित्र-मैत्रिणींशी. आर वी एबल टू डू दॅट? आणि दॅट इन्क्लूड्स नॉट ओन्ली सेल्फ अँड अदर्स, बट नेचर अँड गॉड. फार 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अगेन गॉड इज अ बिलीफ, राइट? सो इट डिपेंड्स तुमचं जे बिलीफ असेल ते. बाय गॉड वी मीन व्हॉटएव्हर यू बिलीव्ह इन. तर अगेन मी जसं म्हटलं, की हे खूप विचार करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये. तर हे लक्षात घ्यायचंय, की ऑल दीज थिंग्स आर देअर आणि आपण सगळे ह्याच्याशी रोज झुंज करत असतो म्हणायला हरकत नाही. तर टू व्हॉट लेव्हल आर वी सक्सेसफुल बेसिकली वी आर ट्रायिंग टू बॅलन्स इट. आणि बऱ्याचदा आपल्याला ह्याचा त्रास होतो, आपल्याला जमत नाही, आपण खाली पडतो, परत उठून परत सुरुवात करतो. तर हे लक्षात घ्यायचं आणि दॅट इज व्हॉट वी आर सेइंग व्हेन वी आर सेइंग की हाऊ वी कॅन यूज स्पिरिच्युअलिटी टू हेल्प अस इन ऑल दीज थिंग्स. तर मी खाली जो बेल शेप्ड डायग्राम टाकला आहे तो अशासाठी टाकला आहे की म्हणजे जर तुम्ही 100 माणसं घेतली तर त्याच्यातली 60% ही मध्ये असतात. म्हणजे 60% माणसं ही साधारण ह्या गोष्टी सामान्यपणे करू शकतात व्यवस्थित. त्याच्यानंतर 20% माणसं असतात ज्यांना हे फार कमी जमतं आणि त्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात. मग ते मानसिक असो, शारीरिक असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असो किंवा रिलेशनशिप प्रॉब्लेम्स. आणि 20% असतात हे अति करतात आणि ते वेगळ्या दुसऱ्या टोकाला असतात. त्यामुळे जनरली 60% लोकं हे जसं आपण म्हणतो ना बॅलन्स करू शकतात.
तर हे जस्ट ते समजण्यासाठी, म्हणजे वी माइट फॉल समवेअर ऑन दिस ग्राफ, सो यू हॅव टू लुक फॉर युअरसेल्फ की वेअर आर यू ऑन दिस. हे एक्स्ट्रीम करताय का, मुळीच जमत नाहीये का, साधारण जमतंय बाबा, हे बघण्यासाठी. आणि आपण स्पिरिच्युअलिटी विषयी बोलतोय, तर लॅक ऑफ स्पिरिच्युअलिटी कॅन इंटरफिअर विथ ऑल दीज एलिमेंट्स. हे जे आता मी अख्खी लिस्ट तुम्हाला वाचून दाखवली, तर जर तुम्ही अध्यात्म थोडा जरी वेळ घालवत नसाल किंवा नसाल अजून करत, तर दॅट कॅन इंटरफिअर. सो बेसिकली म्हणायचा उद्देश हा आहे की अध्यात्माचा वापर आणि it is very helpful for you to have a spiritual practice so that it will help you with all these elements to manage life, including your interpersonal relationships. And again, research has also shown that the more you do spiritual practice, it helps you even in improving your relationships with others. If that is something you're working on in your life, that will help you too. आता हे वेगवेगळ्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस विषयीची ही माहिती, आणि मला हे चित्र आवडलं म्हणून मी इथे टाकलंय की वेन वी से वी आर ट्राइंग टू डू अ स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, अगेन वी आर ट्राइंग टू अंडरस्टँड आवरसेल्फ, आपला आत्मा, आणि हाऊ वी कनेक्ट टू द आउटसाइड वर्ल्ड. तर how to find out that whether you're already doing some good spiritual practice, or what are some of the things that you can do. So meditation तर ही फार सोपी आणि सरळ गोष्ट आहे, which will help you to connect with yourself and things like that. Some of the other things मला इंटरेस्टिंग वाटलं ह्याच्यात त्यांनी इन्क्लूड केलंय की अवॉइडिंग नेगेटिव्ह पीपल अँड बिहेवियर्स. तर अवॉइडिंग म्हणजे असं नाही की समोरून ती व्यक्ती येते आणि तुम्ही ओळख न दाखवता तिकडे निघून गेलात. दॅट डझंट मीन अवॉइडिंग. अवॉइडिंग मीन्स की समजा तुमच्या असं लक्षात आलं की ह्या व्यक्ती बरोबर जर मी जास्त काळ राहिले तर माझ्या मनात खूप नेगेटिव्हिटी निर्माण होते किंवा मला त्रास होतो किंवा मी हे सहन नाही करू शकत. आणि कधी एकदा हिच्यापासून लांब जाते असं. तर दॅट मीन्स दॅट एक्सपिरियन्स इज व्हॉट यू आर ट्राइंग टू अवॉइड. आणि मग यू कॅन find ways to say no to spending time with that person, or spend very little time with that person because you know that is leading to negativity. So avoiding negativity, negative people and behaviors, feeling compassionate and positive. आपण जसं म्हटलं की if you do things that make you feel positive, that's the first step that will lead you towards, again आपला गोल आहे आनंद, आनंद निर्माण करणं. आस्किंग क्वेश्चन्स अबाउट लाईफ अँड डेथ. काही जणांना फिअर ऑफ अननोन असतं ना. फिअर म्हणजे आपल्याला भीती वाटते की बापरे, मग मेल्यावर काय होतं, मग नंतर काय होतं, आणि स्पेशली लहान मुलं या प्रकारचे प्रश्न विचारतात. तर कित्येकदा हे प्रश्न विचारणं आणि त्याची उत्तरं शोधणं ह्यानी तुम्हाला मदत होऊ शकते. सो दोज आर स्पिरिच्युअल क्वेश्चन्स विच यू कॅन आस्क अँड ट्राय टू फाइंड द आन्सर्स विदाउट गेटिंग स्टक इन दॅट मायर्ड रिलिजियस बिलीफ्स. जर तुम्ही रिलिजन मध्ये गेला त्याच्या अर्थ शोधायला तर तुम्हाला वेगळी उत्तरं मिळतील. इफ यू वॉन्ट दॅट, वेल अँड गुड. तर तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यात आमच्या ह्याच्यात सांगितलंय की तुम्ही असं असं करा म्हणजे तुम्ही स्वर्गात जाल, आणि इफ दॅट गिव्स यू पीस ऑफ माइंड, वेल अँड गुड, देन दॅट्स युअर हे. पण देर आर अदर वेज टू फाइंड दॅट मिनिंग. आणि हे तर अगेन फाइंडिंग पर्पज अँड मिनिंग इन लाईफ आहे ना, की तुम्ही जे रोजचं काम करताय त्याच्यामध्ये इफ यू कॅन फाइंड सम व्हॅल्यू, त्याच्यामध्ये इफ यू कॅन फाइंड सम पर्पज, दॅट्स द बेस्ट. लाईक फॉर एक्झाम्पल, तुम्ही केस कापायला जाता, ती जी बार्बर असते किंवा असतो, आणि ते त्यांचं रोजचं काम हेच आहे, केस कापणे लोकांचं. पण जर तुम्ही बघितलं, ते इतकं मन लावून आणि इतकं ह्यानी करतात तल्लीनतेनी, की तसं बघितलं तर आपल्याला वाटतं म्हणजे त्याला एवढं काही स्टेटस नाहीये त्या जॉबला, त्याला हे नाहीये. पण ते त्यांच्या आवडीने जे लोक काम करतात, मग ते कुठलंही काम असो, मी जस्ट एक बार्बरचं घेतलं, पण कुठलंही काम असो, अगदी टॉयलेट साफ करणारा माणूस असेल किंवा काही, पण ते इतक्या तल्लीनतेनी आणि प्रामाणिकपणे जर त्यांचं काम करत असतील, तर त्यांना त्यांचा आनंद सापडलेला आहे. त्यांना त्यांचा आनंद सापडलेला आहे की नाही. सो दॅट इज व्हॉट इज फाइंडिंग मिनिंग अँड पर्पज इन लाईफ. आणि याच्या विरुद्ध एखाद्या मोठ्या कंपनीचा सीईओ असेल, आपल्याला हे माहितीच आहे, ते किती दुःखी असतात बिचारे. मोठा सीईओ असेल, हे असेल, पण त्याला कटकटीने आणि यांनी तो बेजार झालेला असेल आणि सराउंडेड बाय नेगेटिव्ह पीपल असेल, तर नाहीये ना त्याचं काय, म्हणजे व्हॉट इज द मिनिंग ऑफ हिज लाईफ किंवा असं.
तर म्हणजे ही हॅज टू थिंक अबाउट. आपण नाही जज करू शकत, पण दॅट पर्सन हॅज टू फाइंड हिज ओन मीनिंग इन हिज लाईफ. त्याच्यानंतर बिंग होपफुल, हे तर त्याचं हेच आहे, म्हणजे की आहे टू टू फाइंड हॅपीनेस, की बिंग होपफुल तरच आपण पुढे जाऊ शकतो. Being in the present moment, again it comes down back, we are talking back again and again about being in the present moment. um, Believing that life is sacred and should be embraced. आणि हे आपल्या ह्याच्यामध्ये तर खूपच सांगितलंय. आपल्या कल्चरमध्ये आपण अगदी लहानपणापासून शिकतो, की अन्न असो, जीवजंतू असो, प्राणी असो, माणसं असो, हवा, पाणी, सगळ्या विषयी आपण सेक्रेड भावना मनामध्ये आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेली आणि त्याविषयी आपण आपल्या प्रार्थना आहेत, आपले सण आहेत, कितीतरी गोष्टी. सो बिलिव्हिंग दॅट लाईफ इज सेक्रेड इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्पिरिच्युअल बिलीफ. फीलिंग ॲट पीस वाईल बिंग अलोन, हे ऍक्च्युली पूर्वीच्या काळच्या लोकांना जमत होतं, जेव्हा टीव्ही, फोन असे काही डिस्ट्रॅक्शन्स नव्हते. तुम्ही म्हणजे असा बराच विचार येतो माझ्या मनात, की जेव्हा इलेक्ट्रिसिटी पण नव्हती, तेव्हा तुम्ही इमॅजिन करा, की लोकं संध्याकाळ झाली, रात्र पडली, की संपला त्यांचा दिवस. त्यांना दुसरं काहीच नव्हतं डिस्ट्रॅक्ट करायला किंवा लाईट लावून काही हे करायला. तर किती सिंपल आणि साधं लाईफ होतं आणि मग तेव्हा दे वर हॅपी टू बी विथ देमसेल्व्हज, है ना? तर आता आपल्याला तसं राहायला खूप प्रयत्न करावे लागतात, बिकॉज वी आर सराउंडेड बाय सो मेनी थिंग्स दॅट पुल अस इन ऑल दीज डिरेक्शन्स. फीलिंग कनेक्टेड विथ युअर सोल, आपण स्पिरिच्युअलिटी विषयी बोलतोय आणि आपण म्हटलं की अध्यात्म म्हणजे आत्म्याचा अभ्यास. तर बेसिकली हाऊ कॅन यू फील कनेक्टेड विथ युअर सोल आणि फीलिंग अ स्ट्रॉंग सेन्स ऑफ सेल्फ वर्थ. तर एक आपण म्हणलं आनंद, ज्याचा आपण नेहमी शोध घेत असतो आणि तो आनंद जर शोधायचा असेल तर सेल्फ वर्थ फार महत्वाचा आहे. कारण अनलेस यू फील होपफुल अँड अनलेस यू फील एम्पॉवर्ड, यू आर नॉट गोइंग टू फाइंड व्हॉट यू फाइंड हॅपीनेस इन, है ना? नाहीतर जनरली लोक काय करतात, हो, त्या मैत्रिणी हे करतायत का? मग मी पण तेच करते. सगळ्यांनी असं करायचं असतं ना, मग मी जर नाही केलं तर त्या काय म्हणतील? असा जो सेन्स आहे तो कशातून येतो? की आपल्याला माहित नाही आपल्याला काय हवंय. त्याच्यातून येतो तो सेन्स. त्यामुळे हॅव्हिंग दॅट सेन्स ऑफ सेल्फ वर्थ आणि आपल्याला काय हवंय, कशात आनंद आहे, हे समजणं, त्यासाठी जो विचार करावा लागतो, दॅट इज युअर अध्यात्म बेसिकली. ही मी स्लाइड अशासाठी टाकली, मला हे चित्र खूप आवडलं. एक तर ती इतकी छान मेडिटेशन करतीये आणि बेसिकली आपण मेंटल हेल्थ विषयी बोलतोय, तर आपली जी काही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असेल, ती वी हॅव टू मेक शुअर दॅट इट हेल्प्स अस प्रमोट पॉझिटिव्ह हेल्थ रिलेटेड बिहेवियर्स. तर रिसर्च हॅज शोन की मेडिटेशन किंवा जी कुठली स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस आहेत, त्याच्यामुळे लोकांना बरेच फायदे झाले आहेत. म्हणजे स्मोकिंग, ड्रिंकिंग हे क्विट करू शकतायत लोकं किंवा चांगल्या सवयी लावू शकतायत स्वतःला. बिकॉज वन्स यू गेट टू नो युअरसेल्फ, यू आर एबल टू डू दोज थिंग्स, राइट? तर इव्हन म्हणजे हे स्पिरिच्युअलिटी झालं, पण रिलिजियस स्टडीज पण बऱ्याच हे दाखवतात, की ज्या मुलांना आत्ता त्या व्हिडिओमध्ये पण त्यांनी सांगितलं, की लहानपणापासून अशा हे दिल्या जातात, संस्कार दिले जातात. दे माइट ऑल्सो स्टे अवे फ्रॉम सर्टन behaviors that are not good for their health, right? तर हे अगेन इट्स जस्ट फॉर एम्फसाइज की spirituality helps you improve confidence, self-esteem, reduces anxiety, basically coping skills आणि increases your quality of life. तर हे म्हणजे assumed आहे, हे वेगळं काही सांगायला नको, पण मी जस्ट इथे दिलंय कारण इट इज वेल नोन. ही एक हे मला खूप आवडली. अगेन दिस इज बेस्ड ऑन रिसर्च, की व्हॉट आर द मेंटल हेल्थ बेनिफिट्स ऑफ स्पिरिच्युअलिटी. तर ह्याच्यातल्या काही गोष्टी रिपीट आहेत, पण मला हे सांगायचं होतं की इट इन्क्रीजेस द पर्सन्स कनेक्शन टू नॉट ओनली अदर्स, टू देमसेल्व्स, टू अदर्स, बट ऑल्सो विथ देअर सराउंडिंग. तर आपण नेहमी म्हणजे आपण आहोत, आपण फक्त स्वार्थी आपल्यापुरता विचार करू शकत नाही. आपल्याला इतरांचा पण विचार करायला पाहिजे.
आणि हाऊ दॅट अफेक्ट्स नॉट ओनली पीपल बट एन्व्हायरमेंट अँड एव्हरीथिंग अराउंड अस, राईट? आता आपण ग्लोबल वॉर्मिंग आणि या सगळ्या विषयी बोलतो आणि आपण म्हणतो की आतापर्यंतच्या जनरेशन्सनी केलेलं हे पुढच्या जनरेशनला भोगावं लागणार आहे वगैरे वगैरे. सो हे सगळा विचार कुठून आला? कारण आपण तो विचार करतोय तेवढ्यापर्यंत जाऊन, एवढाच फक्त विचार करत नाही की आपल्यापुरता, की आता आपल्याला काय सगळ्यात सोपं वाटतंय आणि सोयीस्कर वाटतंय आणि आनंद देते तेवढंच करायचं नाही. सो वेन यू आर टॉकिंग अबाउट स्पिरिच्युअलिटी, यू आर टॉकिंग अबाउट नेक्स्ट जनरेशन अँड द जनरेशन आफ्टर दॅट. सो आय थिंक दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट बेनिफिट, कारण तरच पुढच्या पिढ्या जगू शकतील आणि हे राहू शकतील. सो दॅट वे ऑल्सो स्पिरिच्युअलिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि देर आर व्हेरियस वेज. आता आपण स्पिरिच्युअल प्रॅक्टिस विषयी बोलतोय, पण मला तुम्हाला विचारायचं, आता मी खूप वेळ बोलले, तर मला तुम्हाला विचारायचंय की व्हॉट डज स्पिरिच्युअल हेल्थ मीन टू यू, आणि व्हॉट आर सम ऑफ द प्रॅक्टिसेस दॅट यू थिंक यू आर डुईंग? अगेन देर इज नो राईट और रॉंग आन्सर, इट कॅन बी एनिथिंग. जसं मी म्हटलं की जनरली पीपल टॉक अबाउट प्रेयर, मेडिटेशन किंवा डायरी लिहिणे किंवा काही जप करणे, काही असू शकतं. इट डझंट हॅव टू बी स्पेसिफिक. पण मला आवडेल ऐकायला की तुम्ही काय काय करताय किंवा तुम्हाला काय शेअर करायचं? सायली, मी बोलू का? हा. मी म्हणजे मी मिनी स्केल म्हणेन. मी मेडिटेशन प्रयत्न करते ऍक्च्युली. कितपत म्हणजे सगळ्या अतिरथी महारथी हे लोक जे आहेत खूप स्पिरिच्युअली टॅलेंटेड, त्यांच्या हिशोबाने कदाचित मला तेवढं जमत नसेल, पण मी मेडिटेशनच्या वेगळ्या वेगळ्या तऱ्हेचे आता मी म्हणजे अर्थात अनघाताईंचा मी क्लास केलाय, तसंच दुसरं ते सुषमना मेडिटेशन ते पण मी आता प्रयत्न करते करायचा, आणि त्यावेळेला खूप छान वाटतं, सगळं होतं. परंतु जेव्हा म्हणजे आणि त्याच्याशिवाय म्हणजे मी मेडिटेशनचाच आय वुड से दॅट इज मेडिटेशन फॉर मी, की बाबा कलरिंग बुक्स म्हणा किंवा ड्रॉइंग, स्केचिंग, पेंटिंग हे पण मला थोडस वाटतं. परंतु ज्या वेळेला स्ट्रेस हाय असतो किंवा असं काही होतं की यू गो इन टू अँझायटी स्टेज, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी कराव्याशा वाटत नाही. तर त्याला मोटिव्हेशन कसं आणायचं, म्हणजे त्या वेळेला कसं त्या मोड मध्ये बाहेर येऊन डीप ब्रीदिंग इज, येस एव्हरीबडी सेज त्यावेळेला डीप ब्रीदिंग करायचं, आणि ते पण होतं. पण कधी कधी असं होतं की खूप स्ट्रेस लेवल वाढली की इट्स डिफिकल्ट की बाबा आता चल मी माझे पेंट आणि ब्रश काढते किंवा पेन्सिल्स काढते आणि स्टार्ट स्केचिंग और व्हॉट एव्हर. तर ते कसं काय करायचं असं वाटतं मला. तर प्रिया मावशी, सगळ्यात आधी नाही, थँक्यू फॉर शेअरिंग. पण मला सगळ्यात आधी हे म्हणायचं, रिमेंबर वी सेड इन स्पिरिच्युअलिटी वी डोंट कम्पेअर विथ अदर्स. सो बाकीचे काहीही करत असतील, फॉर यू दॅट इज युअर स्पिरिच्युअल प्रॅक्टिस. सो दॅट्स वंडरफुल. आणि जेव्हा असं होतं ना की सो ऑलवेज सी इफ इट इज, सॉरी माझा नातू इकडे बडबड एक. ओके, गो अहेड. ऑलवेज सी टू इट की ती प्रॅक्टिस तुम्हाला आनंद देते का, आणि ओनली देन इट मीन्स इट इज युजफुल टू यू, अदरवाइज फाईन अनदर प्रॅक्टिस. आणि जेव्हा आपल्याला असं स्ट्रेसफुल होतं आणि होतं ना, तेव्हा अगेन गो बॅक टू द सेल्फ, की ह्या परिस्थितीमध्ये व्हॉट इज इट दॅट विल बेनिफिट माय आनंद. मला तो आनंद हा शब्द एवढा आवडलाय की इट्स ओनली वन क्रायटेरिया. राईट. तर दॅट्स द वे. म्हणजे म्हणून तर ते म्हणतात की बी होपफुल आणि लुकिंग फॉरवर्ड टू व्हॉट गिव्स यू दॅट सेन्स ऑफ वेल-बिईंग अँड पीसफुलनेस इज द ओनली क्रायटेरिया. इट डझंट मॅटर की मग तुम्ही अगदी पेंटिंगच केलं पाहिजे किंवा असंच काय केलं पाहिजे. इट कॅन बी जस्ट बीइंग आउटसाइड इन द नेचर फॉर 10 minutes अँड दॅट माइट मेक यू फील की आत्ता या क्षणी मला खूप शांत आणि छान वाटतंय. ती एक काइंड ऑफ धडपड, मला असं वाटतं ती एक धडपड असते की डज दिस वर्क, डज दिस नॉट वर्क. एस्पेशली जेव्हा तो स्ट्रेस फिजिकल लेवलला यायला लागतो ना, म्हणजे डोकं दुखायला लागतं, पोटात गोळा येतो, पोटात मसल्स टाईट होतात, किंवा देन इट्स
हार्डर टू जेव्हा ते असं नुसतंच जरा काहीतरी टेन्शन आलंय आणि असं म्हणजे अँझायटी लेव्हल थोडं शेकी वाटतंय किंवा असं असतं तेव्हा थोडंसं इट्स इझी. पण फिजिकल लेव्हलला आल्यावर मग आणि मला गोळ्या बिळ्या घ्यायला आवडत नाहीत मेडिकेशन वगैरे, त्यामुळे दॅट्स अनदर म्हणजे मला असं वाटतं ती थोडी धडपड होते त्यावेळेला. आणि मी या म्हटलं ना कम्पॅरिझन म्हणजे माझी कम्पॅरिझन एवढीच आहे की म्हणजे मला असं कधी कधी वाटतं की मी बरोबर हे करते, हे टेक्निक बरोबर आहे का वगैरे. म्हणजे जरी मी ती टेक्निक शिकले तरी फोकसिंग आणि त्यावेळेला जे म्हणतात ना की आपण आपलं डोक्यातले विचार बाजूला ठेवून यू जस्ट क्लिअर युअर माइंड आणि मग ते मेडिटेशन करायचं वगैरे. तर ते क्लिअरिंग माइंड इज द हार्डेस्ट थिंग म्हणजे राईट त्यावेळेला. राईट या या तर या तुमच्या या संपूर्ण प्रेझेंटेशन बद्दल एक कॉमेंट करू का? मी अनिल भाटे. एक एक कॉमेंट म्हणजे अशी आहे या संपूर्ण प्रेझेंटेशन बद्दलची, की तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये तुम्ही अनेक ठिकाणी ना थोडासा विरोधाभास दाखवला की दिस वर्सेस दॅट. तर माझी अशी सजेशन आहे की ते थोडंसं तुम्ही कमी केलं तर बरं राहील. कारण असं आहे की तुम्ही ज्या गोष्टी विरुद्ध बाजूनी म्हणजे दुसऱ्या कॉलम मध्ये वगैरे घालून ज्या सांगितल्यात ना, त्या सुद्धा आपण स्पिरिच्युअलिटीच्या कॉलम मध्ये ट्रान्सफर करू शकतो. तर त्यामुळे कारण स्पिरिच्युअलिटीचा तुम्ही जी व्याख्या दिली ना त्याच्यापेक्षाही ती अधिक ब्रॉडन करणं शक्य आहे. आणि जर ती स्पिरिच्युअलिटीची व्याख्या आपण आणखीन ब्रॉडन केली तर दुसऱ्या कॉलम मधल्या अनेक गोष्टी आपण त्याच्यामध्ये आणू शकतो. ही एक कमेंट मला करायची होती. आणखीन ती ब्रॉडन केलेली स्पिरिच्युअलिटी काय आहे हा एक बराच मोठा विषय आहे, त्यामुळे हो त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही. पण ही एक सजेशन म्हणून तुम्हाला मी ही सांगितली. थँक्यू. ओके थँक्यू. अजित नातू. हा सायली, मी अजित नातू बोलतोय. हा. फर्स्ट ऑफ ऑल खूप छान सेशन आहे आणि खूप छान माहिती सांगितलीस. मला एक जस्ट क्युरिओसिटी आहे, ऐकू येतंय का? हो हो मला एक क्युरिओसिटी होती. पहिल्यांदा तू स्पिरिच्युअलिटी आणि रिलिजन याचं थोडंसं एक्सप्लेन केलं, काय डिफरन्सेस आहेत, आणि ते छानच सांगितले की रिलिजन इज ॲट सामुदायिक लेवल वेअर एज स्पिरिच्युअलिटी ॲट इंडिव्हिज्युअल लेवल. ते खूप छान आहे. मला जस्ट एक क्युरिओसिटी होती की तू म्हणालीस की इट्स डिफरंट, रिलिजन इज डिफरंट दॅन स्पिरिच्युअलिटी. त्याच्यामध्ये मला विचारायचं आहे की द स्पिरिच्युअलिटी or should the spirituality be inside the framework of religion? म्हणजे मला दुसऱ्या शब्दात म्हणायचं झालं तर मी आता हिंदू आहे तर माझी स्पिरिच्युअलिटी इज सेम ॲज somebody's spirituality who is a Muslim. सो ते जर सेम असेल तर मग स्पिरिच्युअलिटी इज डिफरंट. आय कॅन अंडरस्टँड, बट आय थिंक माझ्या लिमिटेड नॉलेज प्रमाणे स्पिरिच्युअलिटी शुड बी अंडर द फ्रेमवर्क ऑफ इंडिव्हिज्युअल रिलिजन असं मला वाटलं. पण तू त्याच्याबद्दल क्लेरिफिकेशन दिलंस तर चांगलं होईल. तर तुमचा पण थँक्यू. तुमचा पण प्रश्न अनिल भाटेंनी विचारला त्याच संदर्भातला आहे. तर मी असं सांगते की मी जे वाचलं ह्या विषयाची तयारी करायला, तर त्याच्यात असंच दिसून आलं की स्पिरिच्युअलिटी स्पॅन्स ऑल रिलिजन्स. द कॉन्सेप्ट म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की स्वतःचा आत्मिक आनंद मिळवणे हे खूप सिंपल, आणि हे सिंपल आपल्या सगळ्या सामान्य लोकांना आपल्याला समजावं अशा भाषेतलं होतं. हे खूप असं मोठे मोठे गुरु किंवा प्रवचन देणारे ज्यांनी खूप याचा अभ्यास केलाय ते कदाचित वेगळं सांगतील. पण माझं जे अंडरस्टँडिंग झालं की तुमचा कुठलाही धर्म असो, स्पिरिच्युअलिटी स्पॅन्स ऑल धर्म. मग तो कुठलाही असो, आणि स्पिरिच्युअलिटी इज हायर देन रिलिजन असा माझा समज झाला. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकता की मी हिंदू धर्म हे करतो त्यामुळे माझी स्पिरिच्युअलिटी वेगळी आहे, कारण तुमचे प्रकार वेगळे आहेत ती स्पिरिच्युअल स्टेट अटेन करण्याचे. व्हेअरएज जर दुसरा कोणी दुसऱ्या धर्माचा असेल तर दॅट पर्सन विल यूज डिफरंट मीन्स टू अटेन दॅट सेम स्पिरिच्युअलिटी. म्हणजे जसं स्वामी विवेकानंद म्हटले ना की तुम्ही वेगवेगळे मार्ग घेतले पण तुमचा गोल एकच आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी, तसं आहे ते. सो तसं माझं अंडरस्टँडिंग, आणि जसं मला समजलं तसं मी प्रेझेंट. थँक्यू सायली.
छान उत्तर दिलंस आणि खूप छान तू कंडक्ट करतेस. थँक्यू. थँक्यू. अजून कुणाला शेअर करायचंय त्यांची स्वतःची प्रॅक्टिस, जसं प्रिया मावशीने शेअर केलं, तर तुम्ही काही करता का वेगळं की ज्याने तुम्हाला आत्मिक आनंद मिळतो? हॅलो, मी बोलू का? आशाताई, बोला. आपला जो हिंदू धर्म आहे त्याच्यामध्ये फारच चांगले धर्मसंस्कार दिलेले आहेत. हजारो वर्षापासून आपल्याला आपल्या हिंदू धर्माने जे तत्वज्ञान आणि धर्मसंस्कार दिले आहेत त्याच्यामधून वास्तव हे वास्तवच आहे असं मला वाटतं. आणि अध्यात्म म्हणजे आपल्याच आत्म्यात तो परमात्मा आहे. तो शोधण्यासाठी जेव्हा आपण ध्यानात बसायला लागतो की आपोआपच एकाग्रता, चिंतन, वैराग्य व बाहेरच्या जगाची ओढ आपोआपच कमी व्हायला लागते. हा माझा अनुभव आहे. आणि आपण एकटे नाहीच, तो परमात्मा हाच मी माझा आत्मा हाच परमात्मा आहे असे वाटून कधी एकटे आपल्याला वाटतच नाही. म्हणजे हा माझा अनुभव आहे. आणि तो सतत आपल्याला ज्याला कोणी कुंडलिनी नाव देतं, काय काय देतात, तर तो आपल्याला बरोबर मार्गावरती, बरोबर ट्रॅकवरती नेत असतो. माझा जर तो ट्रॅक थोडस माझं काही माझ्या ह्याच्यामध्ये बदल झाला म्हणजे रोजच्या ह्या जीवनामध्ये, तर मला वाटतं की आपला ट्रॅक आपण काहीतरी चुकलोय. मग परत मी तो शोधायला म्हणजे असं एकाग्रतेनं बसायचा प्रयत्न करते आणि मी आपोआप शांतता मला मिळते. त्याच्यातून खूप आनंद मिळतो. आणि तुला तो जो आनंद हा शब्द जो आवडतोय सायली, तो सच्चित आनंद, म्हणजे त्याच्या पुढं काही नाहीच आहे. म्हणजे त्याच्यासाठी तर आपण सगळा हा सगळा प्रपंच अपरमार्थ आहे असं मला वाटतं. आणि आपलं वाक्य तर आहेच, महावाक्य की अहम ब्रह्मास्मी. हे सगळं शोधायचंय आपण आणि तोच प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्याबरोबरच बाकीच्या पण सगळे कर्तव्य आपले आहेत, ती पण आपण वेळेवरती करायला हवीत. सगळ्यातूनच आपण जायला पाहिजे. म्हणजे तसं ते करून घेतात, म्हणजे ती कुठली शक्ती आहे ते सगळं करून घेते आपल्याकडनं, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्हाला मला नीट नाही मांडता आलं. नाही, खूप सुंदर मांडलत तुम्ही आणि खूप थँक्यू. अगदी मला वाटतं बऱ्याच जणांच्या मनात जे होतं ते तुम्ही मांडलंय. सो थँक्यू. अनघा ताई आहेत का? त्या कोण आहे? अनघा फ्रॉम टेक्सास. मी अनघा देव बेसिकली. बोला. मला असं म्हणायचं, मी श्लोक किंवा स्तोत्र असं शिकून माझा स्पिरिच्युअलिटी फॉलो करायचा प्रयत्न करते, की म्हणजे ह्याच्यामध्ये मला असं जाणवलं की आपण जेव्हा एखादी गोष्ट शिकत असतो किंवा स्तोत्र किंवा दुसरं काही नवीन शिकत असतो, तेव्हा आपल्याला ते आत्मसात करण्यासाठी आपल्याला वी हॅव टू फोकस. जेव्हा एखादी गोष्ट संस्कृत त्या कसे म्हणायचे उच्चार किंवा कसं हे करायचं, त्या ह्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं जातं. आणि त्या प्रोसेसमध्ये माझे थॉट्स म्हणजे इतर ज्या गोष्टी आजूबाजूच्या आहेत किंवा स्ट्रेस आहे, तो आपोआपच कमी झाला असं माझ्या लक्षात आलं. आणि दॅट्स हाऊ आय फॉलो स्पिरिच्युअलिटी. दॅट्स माय वे ऑफ डुईंग इट. म्हणजे स्तोत्र म्हणजे कसं, किंवा आपल्याला एक मानसिक शांतता मिळते असं आपल्याला वाटतं म्हणून म्हणा, किंवा कुठनं आपलं बाकीच्या आपण काहीतरी करतोय आपल्या धर्माचं किंवा काय असंही वाटतं म्हणून स्तोत्र. पण एखादी कुठलीही गोष्ट शिकण्याची जर हे असेल तर त्यातनं आपल्याला स्पिरिच्युअलिटी म्हणजे माझा तो मार्ग मला जास्त भावला असं मी म्हणेन. अगदी कुठलंही ज्ञानार्जन करणं आणि हे आनंददायीच असतं. त्यामुळे अगदी बरोबर तुम्ही सांगितलं. थँक्यू. मग ते स्तोत्र शिकणं असो किंवा काहीही तुम्ही अगदी विणकाम शिकायला घ्या किंवा एखादी नवी रेसिपी शिकायला घ्या. कुठलीही तल्लीनतेने करायची जी गोष्ट असते, जी आपण शिकून त्याच्यातून किती आनंद होतो. आपण लगेच 4 जणांना सांगतो, "हे बघ मी आज हे केलं." तर बेसिकली दॅट इज युअर स्पिरिच्युअल प्रॅक्टिस.
अजून कुणाला शेअर करायचंय का? नाहीतर मग आपण मी एक शेवटाकडे शेअर जाऊ. करू सायली? हा, अंजली बोल. तर मला खूप आवडलं, म्हणजे स्पिरिच्युअल कन्सेप्ट तर तू खूपच सांगितलेस छान, आणि नंतर स्पिरिच्युअलिटीचा आणि त्याचा मेंटल हेल्थशी कसा छान परिणाम होतो आणि त्याचं महत्व खूप एक एक स्लाइड छान अभ्यासावी अशी छान होती. तर थँक्यू. आणि हा जो प्रश्न आहे की तुमची कशा प्रकारची प्रॅक्टिस आहे स्पिरिच्युअल, तर मी माझी शेअर करायला आवडेल मला, की मी 3 प्रकारे करते माझी प्रॅक्टिस. जे काही काम मी करते दिवसभरामध्ये, मग ते कुठलंही असेल, ते स्वयंपाकाचं असो, मुलांबरोबरचं असो, कुठलंही काम, अभ्यासाचं कुठलंही. तर ते काम आपण देवाला नैवेद्य दाखवताना किंवा प्रसाद करताना आपण ज्या भावनेने करतो, समर्पण भावनेने, की ते देवासाठी करतेय मी आणि ते उत्कृष्ट पद्धतीने झालं पाहिजे. त्या भावनेने ते करायचं आणि ते देवासाठी करायचं. हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला म्हणजे मला स्तोत्र आपली आपली जी आहेत वेगवेगळी स्तोत्र, ती समजून घ्यायला, ती म्हणून घ्यायला, ती शिकायला असं खूप आवडतं. तो एक उपासनेचा असा भाग करते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ध्यान, प्रॅक्टिस ऑफ माइंडफुलनेस अँड प्रॅक्टिस ऑफ कंपॅशन, किंवा चॅन्टिंग सुद्धा. मग ते ओंकार चॅन्टिंग असेल, रिम बीच चॅन्टिंग असेल, असं ते ध्यान करून हे 3 माझ्या प्रॅक्टिसेस आहेत. आणि जेव्हा कधीतरी ओव्हरवेल्म व्हायला होतं, नाही असं नाही, तर अशा वेळेला प्रश्न असा विचारायचा की फर्स्ट ऑफ ऑल गेटिंग अवेअरनेस, व्हॉट्स हॅपनिंग इन माय बॉडी, इन माय माइंड, हाऊ आय एम फीलिंग राईट नाऊ, अँड व्हॉट डू आय रिअली नीड राईट नाऊ, व्हॉट डू आय रिअली नीड. अशा प्रकारची माझी प्रॅक्टिस आहे. आय जस्ट वॉन्टेड टू शेअर दॅट. थँक्यू. आणि या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि कमिंग बॅक टू हाऊ यू फील इन युअर बॉडी अँड माइंड इज द अल्टिमेट हे. तर सायली, मी थँक्यू. बोलू? अजून हा, एक बोला. सांगू का मी पण? मी हा, बोला. ज्योती. हा, बोला. मला हॅलो. असं मी उर्मिला, कोणी बोलतंय का की मी बोलू? मला वाटतं ज्योती जोशी बोलत होत्या ना? हो, पण असू दे, त्यांचं होऊ दे. नाही नाही नाही, तुम्ही बोला, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नाही मगाशी बोलून घे. सायली छान, हे सगळ्या लोकांनी जे जे काय आता सांगितलं त्याला डिट्टो फ्रॉम मी, अगदी हे. पण मला तू मगाशी एक प्रश्न विचारलास की पहिली प्रिया, मला वाटतं प्रियाताईंनी सांगितलं की जेव्हा तुमची मनाची स्थिती बिघडते स्ट्रेसनी, तेव्हा तुम्ही काय करता. तर माझा असा अनुभव आहे की मी क्लासिकल म्युझिकचा मला खूप उपयोग होतो आणि माझं एकदम मन परत ताळ्यावर येतं आणि आय फाइंड माय ओन इनर सच्चिदानंद. आणि दुसरं म्हणजे अशा वेळेला जेव्हा मी खूप अशी उद्विग्न होते आणि लक्षात येतं की नाही, दिस इज नॉट राईट, दिस इज नॉट मी, तेव्हा आय गो आउट ऑफ माय वे टू हेल्प अदर्स. आणि तो जो सात्विक आनंद मिळतो विदाउट मनी और एनिथिंग इन्व्हॉल्ड, म्हणजे मटेरियलिस्टिक त्याच्यात काही इन्व्हॉल्ड नसतं, तो माझा एक उपाय होतो. अगदी. आणि आता थँक्स. तेच आपण बघितलं की दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, की फक्त स्वतःला आनंद नाही, तर तुम्ही हाऊ डू यू हेल्प अदर्स, आणि त्यातून जो आनंद मिळतो तो खूपच आपल्याला मदत करतो पुढे जाण्यासाठी. तर या, थँक्यू. हा, उर्मिला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला हा विषय खूप आवडला. ह्याच्यामध्ये बरेच दिवस म्हणजे मी विचार करते किंवा या प्रोसेस मधून जाते. सगळ्यात पहिला मुद्दा तुम्ही जो म्हटलात ना, की लहानपणीचे संस्कार, तो मला पटतोय मुद्दा. कारण माझ्या घरी लहानपणी स्पिरिच्युअल ऍटमॉस्फिअर म्हणजे काय, स्तोत्र मंत्र, देवांचं सगळं, म्हणजे आपण जे देवीचं नवरात्र हे सगळं करत होतो. तर ह्याच्यामधून एक विश्वास निर्माण झाला की माझ्या पाठीशी एक शक्ती उभी आहे जी मला काही होऊ नाही देणार. आणि आपण जे म्हणतो एन्झायटी किंवा आयुष्यामध्ये खूप प्रसंग वाईट सुद्धा आले, माझ्या सुद्धा, की मरता मरता वाचले किंवा नंतर एन्झायटी मध्ये हे झालं. पण त्यातनं बाउन्स बॅक करण्याची जी आहे, म्हणजे माणूस हताश, म्हणजे आयुष्यात असे प्रसंग येतील की शून्यात जाऊ शकतो की नाही आता मला हे, पण परत ते मंत्र स्तोत्र लिहून वहीमध्ये किंवा परत त्या एनर्जीशी अलाइन होऊन परत तो विश्वास निर्माण करून. आणि मला अजून एक असं वाटतं की युनिव्हर्स पण त्यावेळी तुम्हाला बरोबर अशी लोक तुमच्या आयुष्यात पाठवतो किंवा तुम्हाला दृष्टांत होतात की तू हे वाच, तुला म्हणजे मला हे स्वतः आलेत, तर मला असं जाणवलं की ह्या सगळ्या म्हणजे छोट्या गोष्टींचे टेन्शन घ्यायची हे ते,
यातून म्हणजे बरीचशी मदत होते ह्या सगळ्या लहानपणीच्या संस्कारामुळे. राहिला प्रश्न मेंटल हेल्थ आणि स्पिरिच्युअलिटीचा, मेडिटेशनचा, तर मला असं वाटतं की धकाधकीच्या या जीवनामध्ये आपण स्वतःबरोबर थोडंसं टाइम स्पेंड करणं, हा जो म्हणजे सच्चित आनंद जो आहे, तो म्हणजे फक्त काहींना स्तोत्रमंत्रामधून येतो. त्याची पॉवर फील होते आणि जसं त्यांनी म्हटलं की एक वेळ होते की काहीच करू वाटत नाही. मग ते आपल्याला शोधावं लागतं की मला डान्स आवडतो का? मला लोकांशी बोलायला आवडतं का? मग मी निगेटिव्ह लोकांशी बोलते की पॉझिटिव्ह लोकांशी बोलते? मग हा जो इनर कॉन्शियसनेसचा सर्कल आहे, मला वाटतं तो आपण त्यावेळी जरा ऍक्टिव्हेट करून बघितलं पाहिजे सगळीकडे, की मला युनिव्हर्स काय गाईडन्स पाठवतंय का? मला पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतीये का? कारण की तुम्हाला आफ्टर ऑल स्वतःलाच यातनं बाहेर पडावं लागतंय हे मलाही कळते. भले तुम्ही किंचाळा, ओरडा, स्वतःवर राग-राग करा. तुम्ही आपल्या म्हणजे ज्या डेडलाईन्स आहेत त्या मीट न झाल्यामुळे आलेलं फ्रस्ट्रेशन असू शकतं. एज वाईज गोष्टी डिफरंट पण असू शकतात. पण हो. मला असं वाटतं की मग हे स्तोत्र मंत्र हा एक पार्ट झाला. मेडिटेशन, बी विथ युअर इमोशन आणि गाईडन्स फ्रॉम युनिव्हर्स हा तिसरा पार्ट झाला. आणि मग अगदी ही एक बरोबर. जर्नी म्हणजे आपण म्हणू शकतो. आणि थँक यू उर्मिला. आणि तुम्ही जे सांगितलं ते शेवटी बेसिकली इट कम्स डाउन टू युअर ओन बिलीफ, है ना? की जसं तुम्ही सांगितलं की माझ्या मागे कुठलीतरी शक्ती उभी आहे किंवा आता ह्याच्यामध्ये मला कुणीतरी नक्की भेटेल किंवा मला काहीतरी दृष्टांत होईल की मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा. दिस इज युअर स्ट्रॉंग बिलीफ अँड दॅट्स युअर स्पिरिच्युअलिटी. तर एकच मी अजून प्रश्न घेते, जो चॅटमध्ये कुणीतरी लिहिलाय, की मी पुण्याला गेले आणि तिथे राहिले, की मला खूप पीस ऑफ माइंड मिळतं आणि अमेरिकेत मिळत नाही, याचा काय हे? असा प्रश्न आहे. तर मला हेच परत एकदा रिपीट करायचंय, की युअर पीस ऑफ माइंड, तुमचा सच्चिदानंद, तुमचा आनंद हा कुठल्याही जागेशी, माणसाशी, कुठल्याही मटेरियल गोष्टींशी अटॅच्ड नाहीये. तर इफ यू डोंट फील ॲट पीस इन वन प्लेस, देन फाइंड व्हॉट विल मेक यू फील ॲट पीस देअर. मग त्या जागेत आर यू फाइंडिंग कनेक्शन्स विथ अदर पीपल? आर यू डूइंग थिंग्स दॅट आर मीनिंगफुल फॉर यू अँड अदर्स? Are you spending time to create that relationship for yourself in that environment? Then you should be able to find your own answers. तर कुठल्याही म्हणजे फक्त मंदिरात गेल्यावरच मला शांती मिळते असं नाही. मग तुम्ही अगदी गच्च भरलेल्या ट्रेनमध्ये बसलेला असाल आणि तरी तुम्ही शांत मनाच्या शांतीने बसू शकता. सो दॅट इज व्हॉट इट इज. आलं ना लक्षात? तर थँक यू. आता हे म्हणूनच मी हे चित्र इथे टाकलंय, की बेसिकली आपण आपलं शरीर, आपलं माइंड अँड बॉडी आणि आपलं जे अगदी जवळचं सर्कल आहे, की आपलं कुटुंब, आपले मित्र-मैत्रिणी, आपलं कामाचं ठिकाण, हे अगदी इनर सर्कल झालं. आणि त्याच्या बाहेरचं हे सर्कल. ऑल दीज थिंग्स टुगेदर डिटरमाइन युअर वेल बीइंग. सो हे फार म्हणजे अगेन स्वतःसाठी विचार करण्याची गोष्ट आहे, की तुमचं जग हे बेसिकली. सो तुमच्या जगात काय-काय आहे, कोण-कोण आहे आणि हाऊ कॅन यू मॅनेज दोज डिफरंट रिलेशनशिप्स सो दॅट यू फील ॲट पीस. मला वाटतं आता एकच हे राहिलंय. एकच ही शेवटची स्लाइड होती, की जस्ट जर कुणाला अजून काही आयडियाज हव्या असतील, तर ऑफ कोर्स तुम्ही ऑलरेडी बऱ्याच जणांनी उदाहरणं दिली आहेत. पण व्हॉट आर सम ऑफ द थिंग्स यू कॅन डू टू फाइंड दॅट तो आनंद आणि ती शांती? तर डेडिकेटिंग अ पार्ट ऑफ युअर डे किंवा आपण म्हणूया पार्ट ऑफ युअर वीक टू सम सॉर्ट ऑफ कम्युनिटी सर्व्हिस. तुम्हाला माहिती आहे इथे अमेरिकेत व्हॉलंटिअरिझम इज अ व्हेरी बिग. सगळेजण व्हॉलंटिअर करतात, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत. आणि इथे खूप सोपं आहे ते करणं. सो कॅन यू फाइंड समथिंग दॅट यू कॅन डू वेअर यू आर हेल्पिंग अदर्स? दॅट विल रिअली हेल्प यू फाइंड युअर ओन हॅपीनेस. आपण रीडिंग स्पिरिच्युअल बुक्स किंवा प्रेयर्स किंवा हे सगळं करतो. आता आपण मेन्शन केलं आणि दॅट इज अ व्हेरी बिग पार्ट. सो जरी मी तुम्हाला आता रिलिजन आणि स्पिरिच्युअलिटी हे 2 वेगळे भाग करून सांगितले, ते फक्त आपल्या समजण्यासाठी त्याचे मी 2 भाग केले. पण ह्याचा अर्थ ते 2 वेगवेगळे आहेत असं नाही. तर रिलिजनच्या अंडर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या विच हेल्प अस टू डू आवर स्पिरिच्युअल प्रॅक्टिस ऑर गेन दॅट काइंड ऑफ हॅपीनेस. सो ते आहे. मग आपण म्हटलो माइंडफुलनेस, योगासनं जे काय असेल ते.
स्पेंडिंग टाइम अलोन, अगेन दॅट इज समथिंग विच कम्स अंडर मेडिटेशन, पण ऑल्सो अंडर अदर थिंग्स. म्हणजे तुम्हाला मेडिटेशनच नाही, तुम्ही अगदी मी जसं म्हणलं नुसतं वॉक जरी बाहेर करत असाल एकट्याने, काहीही न हे करता आणि शांतपणे, तर दॅट इज युअर स्पेंडिंग टाइम अलोन विथ युअर सेल्फ. आणि असं किती वेळ करू शकताय बघा. बऱ्याच लोकांना ते अवघड जातं. कोणीतरी पाहिजे गप्पा मारायला, कोणीतरी काहीतरी पाहिजे हे करायला असं. आणि 5वं जे सगळ्यात महत्वाचं आहे, बीइंग ग्रेटफुल. आणि आय विल कम बॅक टू आपल्या संस्कृतीमध्ये अगदी लहानपणापासून हे शिकवलं जातं. सकाळी उठून कराग्रे वसते लक्ष्मीपासून ते रात्री झोपेपर्यंत वेगवेगळे असे क्षण येतात, जेव्हा आपल्याला सांगितलं जातं की बी ग्रेटफुल फॉर व्हॉट यू हॅव अँड व्हॉट यू हॅव गॉट. तर ऑल दीज थिंग्स लीड टू दॅट सेन्स ऑफ हॅपीनेस अँड पीस. तर मला एवढंच प्रेझेंट करायचं होतं. आता मी इथे थांबवणार आहे शेअरिंग. स्टॉप शेअर. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान शेअर केलं. आपण आजचा शेवट हा छोट्याशा मेडिटेशन प्रॅक्टिसनी करणार आहोत, जी अंजली आपल्या बरोबर करणार आहे. तर अंजली, टेक इट अप. थँक्यू सो मच सायली. खूप छान, भरपूर अँगल्सनी सगळी माहिती कळली आणि खूप छान वाटलं. तर आजचा शेवट करताना सेशनचा आपण एक आता नवरात्री सुरू आहे आणि आज अष्टमीचा दिवस आहे, म्हणून एक देवीचं स्तोत्र म्हणून आपण हा शेवट करूयात. तर सगळ्यांनी शांत रिलॅक्स बसा. आणखीन ट्राय टू रिलॅक्स युअर बॉडी, पर्टिक्युलरली युअर टमी एरिया, युअर आय एरिया रिलॅक्स करा. मी एक देवीचा छान फोटो शेअर करते. यू कॅन लुक एट दॅट ऑर यू कॅन क्लोज युअर आईज, व्हॉट एव्हर इज कम्फर्टेबल टू यू. तर हा महालक्ष्मीचा फोटो आहे आणि आपण जे आज स्तोत्र म्हणणार आहोत ते स्तोत्र देवी महात्म्यामधल्या 5व्या अध्यायातलं हे स्तोत्र आहे. की देवी महात्म्यामध्ये आपल्याला माहितीये की हे चामुंडा देवीचं स्तोत्र आहे. मार्कंडेय पुराणामधनं घेतलेलं आलेलं आहे देवी महात्म्य. त्याला चंडीपाठही असं म्हणतात, दुर्गा सप्तशती असंही म्हणतात. अशी वेगवेगळी नावं आहेत आणि इथे 3 देवींचे कार्य असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. पहिलं महाकाली, मग महालक्ष्मी आणि महासरस्वती. जरी या 3 असल्या तर या एकेका अशा एकच आहेत ऍक्च्युली. महालक्ष्मीपासूनच या दोन्ही निर्माण होतात आणि देवी ही एकच स्वरूप आहे. तर पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये जेव्हा महालक्ष्मी महिषासुराचा वध करते आणि तेव्हा ती सगळ्या लोकांना, देवांना असा आशीर्वाद देते की परत कधी अशी परिस्थिती आली की तुम्हाला असुरांनी, वाईट शक्तींनी त्रास दिलाय आणि तुम्हाला मदतीची गरज आहे, तेव्हा मी परत प्रगट होईन आणि त्या असुरांचा नाश करेन. आणि मग नंतर पुढे शुंभ आणि शुंभ असे नावाचे 2 राक्षस येतात आणि ते त्रास द्यायला सुरुवात करतात सगळ्या देवांना, सगळ्या लोकांना. अशा वेळेला सगळे देव, सगळे ऋषीगण, सगळेजण हिमालयामध्ये जातात आणि तिथे देवीची प्रार्थना करतात, देवीची स्तुती करतात. आणि मग ती पार्वतीच्या देहापासून एक येते, महासरस्वती एक देवी येते आणि ती मग त्या बऱ्याच राक्षसांचा, मग त्याच्यामध्ये चंडमुंड आहे, धूम्रलोचन आहे, रक्तबीज आहे, त्याच्यानंतर शुंभ निशुंभ असे असे मोठमोठे, याला खूप लेयर्स आहेत, पण मी थोडक्यात सांगते की अशा या सगळ्या त्या ह्यांचा ती नाश करते. तर त्या 5व्या अध्यायामध्ये जेव्हा ते हिमालयामध्ये जातात आणि देवीकडे पूर्ण शरणागत होतात आणि देवीची स्तुती करतात, तेव्हा ते त्यांनी म्हटलेलं जे स्तोत्र आहे ते आपण म्हणूयात. तर त्या स्तोत्रात त्या देवी सुक्त असंही म्हणतात. आणि हे स्तोत्रामध्ये तुम्ही हे ऐकलं असेल की नमस्तस्ये नमस्तस्य या देवी सर्वभूतेषु. तर ह्याच्यामध्ये मला हे स्तोत्र ऐकताना पूर्ण त्याच्याकडे फोकस करून ऐकायचंय. त्याच्यामध्ये जो शब्द आहे की सर्वभूतेषु, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की या देवी सर्वभूतेषु, आणि मग देवीची वेगवेगळ्या शक्ती कुठल्या, म्हणजे देवीची आपण जी काही उपासना करतो, आराधना करतो, ती शक्तीची आराधना असते आणि ते शक्ती जागृत करण्यासाठी ती आराधना असते. ती शक्ती जशी देवीमध्ये असते तर देवीचं स्वरूप
हे स्वरूप हे आपल्यामध्येही असतं. तर आपल्यामधल्या त्या देवी स्वरूपाच्या शक्तीची आराधना करून ती शक्ती जागृत करणं हा याच्यामध्ये हेतू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते इनर ट्रान्सफॉर्मेशन, आपली ते होलसम क्वालिटीज, त्या शक्ती एकदा जागृत झाल्या की मग आपलं इनर ट्रान्सफॉर्मेशन होण्यासाठी, आपला अवेअरनेस वाढण्यासाठी आणि जास्ती करून माझं तुझं हे जे असतं, मी माझं हे कमी होण्यासाठी या देवी सर्व भूतेषु, देवी कशी आहे ती सर्व भूतांमध्ये आहे. तुमच्यात आहे, माझ्यामध्ये ती आहे, तशीच तुमच्यामध्ये आहे, तशीच सायलीमध्ये, तशीच रेखाताईंमध्ये, सगळ्यांमध्ये ती तशी ती आहे. तर कुठलीही चांगली व्हॅल्यू हे करताना, जसं कंपॅशन म्हणा किंवा एम्पॅथी म्हणा, की दुसऱ्यांच्या मनामध्ये दुसरा हा माझ्यापेक्षा फार वेगळा आहे ही आपली भावना एक थोडी गेली पाहिजे, की तो पण माणूस आहे आणि सर्व भूतेषु सगळ्यांमध्ये या शक्ती आहेत हे आपल्यामध्ये रुजवायचं आहे. आपण लव्हिंग काइंडनेस मेडिटेशन करतो तेव्हा सुद्धा आपण फिलिंग ऑफ कनेक्शन हे खूप डेव्हलप करत असतो, की पहिले आपण स्वतःला चांगल्या विशेष देतो, मग आवडत्या माणसाला देतो, मग न्यूट्रल माणसाला देतो, मग डिफिकल्ट माणसाला देतो, नोईंग की ती शक्ती ही प्रत्येकामध्ये आहे. तर हे सगळं लक्षात घेऊन मॅक्झिमम अवेअरनेसने आणि अर्थ समजून घेत आपण हे म्हणायचंय. तर मी हे म्हणते, तुम्ही डोळे मिटून ऐकू शकता किंवा या देवीकडे बघत सुद्धा ऐकू शकता. मी सुरू करते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्वताम्. रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः. ज्योत्सायै चेन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः. कल्याण्यै प्रणतामृत्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः. नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः. दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः. अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः. नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्तिदेव्यै नमो नमः चितिरूपेण या कृत्स्नत् मेतद्वाप्यस्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः स्तुतासुरैः पूर्वभीष्टसंश्रयात् तथा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा न शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यभिहन्तु चापदाः या साम्प्रतं च द्वैतदैत्यपितरस्माभिरिचा च सुरैर्नमस्यते या च स्मृता तत्क्षणमेव इन्ति न सर्वपद भक्तिविनम्रमूर्तिभिः इति तन्त्रोक्तं देवी सूक्तं